नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आंबोली पर्यटन स्थळाबाबत मोठी बातमी. मुख्य धबधबा 5 नंतर पर्यटकांसाठी बंद. तर 2 महिला आमदार आणि 2 पुरुष आमदार असतील, नितेश राणेंचं वक्तव्य. आणि रत्नागिरीला पर्यटनाचे अनेक प्रकल्प प्रस्तावित, मंत्री उदय सामंत यांची माहिती. आता पाहूया सविस्तर बातम्या. राज्याच्या अर्थकारणाची घडी विस्कटली असल्याची गंभीर टीका सतेज पाटील यांनी केली आहे. पाहूयात. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले की 4 महिन्यामध्ये या निवडणुकांची सुरुवात करावी आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कधी पावसाळ्यानंतर होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही एक पहिली बैठक बोलवलेली आहे. आणि या जिल्ह्यातल्या महापालिका असू दे, कोल्हापूर इचलकरंजी असेल, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, या सगळ्या इंडिया आघाडी म्हणून कशा लढता येतील यासाठी आज आम्ही एक प्राथमिक बैठक घेतलेली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चित्र वेगळं असेल, कारण की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीनं वाचवलं, परंतु आता कोण लाडकं राहिलेलं नाही हे आता जनतेलाही लक्षात आलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इंडिया आघाडीची सत्ता सगळीकडे आम्हाला यश मिळेल. बूथ लेवलचं प्लॅनिंग प्रत्येक पक्षानं केलेलं आहे, म्हणजे काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आमचे घटक पक्ष असे असतील, प्रत्येकाची ताकद निश्चितपणे सगळ्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही एकत्रित ताकद जी लोकसभेच्या वेळी आम्ही एकत्रितपणे केली, संघटित केली, तीच ताकद उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. अनेक सहकारी आहेत जे अनेक विषयावर आमच्याबरोबर येऊ इच्छितात, त्यांना आम्ही बरोबर घेऊ. आणि या 4.5 वर्षामध्ये महापालिकेमध्ये प्रशासक राज्य आहे, महापालिकेची अवस्था आपण बघतोय. जिल्हा परिषदमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळं काय अवस्था आहे आपण बघतोय. आणि गेल्या काही महिन्यामध्ये माहितीचं आलेल्या सरकारनं 100 दिवसाचा रिपोर्ट कार्ड हा स्वतःची पाठ थुपटून घेतल्यासारखा आहे. हे सगळं आम्ही लोकांच्यापर्यंत घेऊन जाऊ. समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितले की मलाच माहित नाही माझा निधी गेला. म्हणजे सामाजिक न्याय मंत्री म्हणतात की माझा निधी गेलाय आदिवासी विभागाचा. याचा अर्थ काय? या राज्याच्या अर्थकारणाची घडी विस्कटलेली आहे. हे राज्य 3 पक्षाच्या सरकारला चालवता येत नाही, म्हणूनच इकडनं काढ तिकडनं काढ आणि योजनेला दे असं काम चालू आहे. जर तुमचं प्लॅनिंग या लाडकी बहिणीचं होतं तर मग असे पैसे इतर डिपार्टमेंटनं काढण्याची वेळ यायला नको पाहिजे होती. म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग पूर्णपणे या सरकारचं कोसळलेलं आहे. 9.5 लाख कोटीवर आता कर्ज आहे, ते आता पुढे 10 लाख कोटीवर जाईल अशी अवस्था आहे. आता उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले लाडक्या बहिणींना आम्ही 40-50 हजार रुपये कर्ज द्या. याचा अर्थ काय? कर्ज देऊन वर्षाचा हप्ता फेडायची मुभा शासन घेते. हे महिन्याला जे पैसे द्यायचे त्याच्याऐवजी बँकेला वर्षातनं एकदा देणार आणि दर महिन्याचा जो बोजा आहे तो कमी करायचा, कारण तो व्याजाचा बुरदंड बसणारच आहे सरकारवर. कारण काही करून आता घोषणा केलेली आहे, त्याच्यावर मतं मिळवलेली आहेत, बंद करता येत नाही हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे तो प्रयत्न इतर खात्यातून आणायचा चालू आहे. बंद झाल्यावर जनता, या महाराष्ट्रातली जनता निर्णय घेईल. हे जर सत्य असेल तर उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील विचार करतील लोक की आम्हाला मतं घेऊन. आता विधानसभेला तेच झाले ना, विधानसभेच्या वेळी अटी शर्ती लावल्या नाही आणि आता मात्र सगळ्या अटी शर्ती करून मग तुम्हाला शेतकरी योजनेतले पैसे मिळतात ते तुम्हाला आधी माहित नव्हतं का? मग आता तुम्ही त्याचं अनुदान का बंद केलेलं आहे? एक प्रकारची ऑलरेडी फसवणूक झालेलीच आहे. जिल्ह्यापुरता आम्ही विचार करतो. सध्या महाराष्ट्रामधली परवा प्रदेशाध्यक्षांच्याकडे बैठक झाली, ते पवार साहेब आणि उद्धव साहेबांना भेटलेले आहेत आणि त्याच्या संदर्भात त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. त्यामुळे मी त्याच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही. परंतु जिल्हा म्हणून आम्ही विचार केला तर जिल्ह्यामध्ये आम्हाला महाविकास आघाडी, इंडिया आघाडी करणं अशक्य आहे असं मला वाटत नाही. 90-95 ठिकाणी आमची आघाडी होऊ शकेल असं वातावरण आहे. आता आपण बघितलं असेल, काल आदरणीय महाराजांच्या आदेशाखाली आम्ही कलेक्टरना भेटलो, त्यानंतर पंचनामे चालू झाले. मग लोकप्रतिनिधी काय करतायत? 10 आमदारांनी कधी कलेक्टरना गेले 10 दिवस पाऊस पडलाय, अवकाळी पाऊस पडलाय, आमदार जाऊन भेटले का?
किंवा खासदार कुठले जाऊन भेटले का की पंचनामे करा म्हणून आम्ही सुरुवात केली. आम्ही त्या ठिकाणी खासदार साहेब आम्ही सगळे इंडिया आघाडी गेलो आणि विनंती केली. त्यामुळे आता निदान पंचनामे झाले. त्यामुळे आलेले 10 आमदार हे आमदारकीत मशगूल आहेत. जनतेचे प्रश्न सोडवायची आमची जबाबदारी आहे आणि जनता निश्चितपणे आमच्या बाजूने कौल देते. दृढमार्ग बांधा मार्गालगतच्या दोन्ही बाजूंची गटारं गायब झाल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहतंय. त्यामुळे आता पावसानं विश्रांती घेतल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं ही गटारं खुली करावी अशी मागणी वाहन चालक आणि नागरिकांमधून होते. पाहूयात. माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव संचलित श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाच्या संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक आज होत आहे. आज सकाळपासून चुरसपूर्ण मतदानास माणगाव हायस्कूल येथे सुरुवात झाली आहे. पाहूयात. आमचं पॅनलचं नाव शिक्षण अग्रणी आहे. शिक्षण अग्रणी याचा अर्थ शिक्षणासाठी एक माइलस्टोन निर्माण करणारा. आमच्या नावामध्येच आम्हाला शिक्षणाविषयी किती सजगता आहे हे दिसून येतं. त्यानंतर ह्या माणगाव पंचक्रोशीच्या न्यायालयीन प्रक्रियेद्वारे होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे 29 उमेदवार उभे राहिले आहेत हेही एक दाखवून देतं की माणगावमध्ये सजगता किती आहे सभासदांमध्ये आणि किती लोक शिक्षणप्रेमी आहेत. त्या अनुषंगाने आम्हीही आमचं पॅनल शिक्षण अग्रणी या नावाने उभं केलेलं आहे. आमचे 9 उमेदवार हे उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर उच्च विभूषित आहेत. तशीच त्यांच्याकडे अनुभवांचीही खाण आहे. आम्ही माणगावातील हिरे जवाहरात नसून मोती वेचण्याचं काम केलेलं आहे. माणगावमध्ये हिरे जवाहरातही खूप आहेत, परंतु वय परत्वे त्यांना ह्या निवडणुकीमध्ये सामील होणं जमत नाही आहे. त्यामुळे आम्ही तरुण तरफदारांचं असं आमचं संचालक मंडळ निवडण्यासाठी प्रयत्नरत आहोत. वन साईड असेल आमची. बैलगाडी चिन्हाचे 9ही उमेदवार निवडून येतील. हे बघा, आम्ही आमचं पॅनल आहे. आम्हाला आमच्या विजयाची आशा आहेच, मोस्टली आशा आहेत. आणि आमचा लोकांशी ह्या माणगावाच्या लोकांशी संपर्क आहे, संबंध आहे. आणि आमच्या ह्या कमिटीने म्हणजे संचालक मंडळाने 3 वर्ष सकारात्मक काम केलेलं आहे. आणि सकारात्मक काम केलं मी शालोपयोगी चांगली कामं केल्यामुळे आम्हाला आमच्या विजयाचा विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे आमचं पॅनल 100% निवडून येणार याची आम्हाला शाश्वती खात्री आहे. बोला मग कसं होईल याच्या मोस्टली जे उमेदवार आहे आपले सभासद आहेत हे भारतीय आहेत. त्याच्यामुळे किमान मिनिमम मॅक्झिमम 300च्या आसपास वोटिंग होईल. 300-350च्या आसपास होईल, कमीच होईल, जास्त होणार नाही. आणि त्याच्यामुळे आमचा वाटा 50%हून जास्त असणार. उडाराधी संस्थेच्या इतिहासात ही पहिल्यांदाच इलेक्शन असं होतंय. आणि आत्तापर्यंत म्हणजे मला वाटतं 11 वाजता आहेत आता. आणि 11 वाजता जे पर्सेंटेज ऑफ वोटिंग बघितलं तर संस्थेच्या हितासाठी हे जे मतदार आज लांब लांबनं येत आहेत तर हे चांगलं लक्षण आहे संस्थेच्या बाबतीत. आम्ही आमच्या परीने शाळेसाठी संस्थेसाठी एक चांगलं प्रशासकीय संचालक मंडळ देण्यासाठी मला वाटतं एक ज्यावेळी फॉर्म भरणं झालं त्यावेळी आम्ही अगदी सेवानिवृत्त असे 9 संचालक उभे केलेले आहे, उमेदवार उभे केलेले आहेत. आणि त्या दृष्टीकोनातून आम्हाला आज त्यांनी केलेल्या सेवेचा या मतदानासाठी आम्हाला खूप चांगला उपयोग होईल अशी आम्हाला खात्री आहे. बहुमतच आमचं आहे ना, आमच्या मागे उभी राहील एवढी आम्हाला आशा आहे. माणगाव पंचक्रोशी शिक्षण मंडळ प्रसारक मंडळाची ही जी होऊ घातलेली निवडणूक आहे याच्यामध्ये शैक्षणिक सर्वांगीण सर्व विकासासाठी 2-3 पॅनल याच्यामध्ये ही लढत होत आहे. तरी एक माजी विद्यार्थी म्हणून मी ह्या
निवडणुकीसाठी सहभाग घेतलेला आहे. शाळेच्या हितासाठी, शाळेच्या विकासासाठी, त्या दृष्टीने योग्य त्या लोकांना निवडून द्यावं लोकांनी, हीच अपेक्षा आहे. आणि ही निवडणूक आता सध्या चालू आहे, मतदान जोरात चालू आहे. पहिल्यांदाच इतिहासात अशी ही निवडणूक होत आहे. माणगाव हायस्कूलच्या माणगाव शिक्षण प्रसारक शिक्षण मंडळाच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदाच अशी निवडणूक होत आहे जिथे बरेच उमेदवार जवळजवळ 27 म्हणजे 3 पॅनल 9x3 27 लोक उभे आहेत. त्याच्याचबरोबर 2 अपक्षही उभे आहेत. अशा परिस्थितीत ही होऊ घातलेली निवडणूक आहे. संपूर्ण चुरसपूर्ण निवडणूक आहे. घरोघरी मतदाराच्या घरोघरी पोहोचण्याचा सर्व मतदारांनी प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्यांचा विकासासाठी अजेंडा आहे. त्याच्याचप्रमाणे ही निवडणूक होत आहे. तरी या निवडणुकीत आता संध्याकाळी आपल्याला संध्याकाळपर्यंत माहीत पडतील याचे रिझल्ट्स काय येतील. पण येणारं पॅनल जे पण असेल त्यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्यावा. शाळेचा सर्वांगीण शैक्षणिक विकास, सर्वांगीण विकास करून घ्यावा, एवढीच एक माझी विद्यार्थी म्हणून अपेक्षा आहे. माझे वडील जवळजवळ माझा जन्म 81चा आहे. त्याच्यापासून मी जवळजवळ एक समजूत आल्यापासून म्हणजे एक 4थी 5वी मध्ये असल्यापासून 10-11 वर्षाचा असल्यापासून मी वडिलांना बघतोय. त्यांनी सगळ्या नोकरी सिद्धार्थ कॉलेजमधून त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं मुंबईसारख्या ठिकाणी. त्या ठिकाणी त्यांनी नोसीलसारखी मुंबईसारख्या ठिकाणची नोकरी सोडून माणगाव खोऱ्याचा सर्वांगीण विकास करायचा. मग त्यांनी जवळजवळ 3 टर्म म्हणजे 15 वर्ष त्यांनी सरपंचपद भोगलेलं आहे. जवळजवळ 25 वर्ष यक्षिणी देवस्थानचं त्यांनी अध्यक्षपद सांभाळलेलं आहे समर्थपणे. त्याचप्रमाणे त्यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर राणेसाहेबांनी जेव्हा संधी दिली त्याच्यानंतर त्यांनी निवडून आल्यावरती त्यांना बांधकाम वित्त सभापती ही एक महत्त्वपूर्ण जबाबदारी राणेसाहेबांच्या माध्यमातून त्यांच्यावर सोपवण्यात आली होती आणि ती त्यांनी समर्थपणे ती जबाबदारी त्यांनी पेललेली आहे. तसेच ह्यावेळी पण ते माजी चेअरमन आहेत. ह्या मागच्या कमिटीमध्ये ते चेअरमन म्हणून त्यांनी कार्यकाळ सांभाळलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी अगोदर जी कमिटी होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी बरीच वर्ष शाळेचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेच्या सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून त्यांनी शाळेचं कॉलेजची मान्यता असेल, बाकी इतर साऱ्या गोष्टी असतील, ग्राउंड असेल, शाळेचा शैक्षणिक विकासाचा दर्जा कसा ठेवावा, शाळेचा डिसिप्लिन कसा ठेवावा याच्याकडे त्यांनी कटाक्षाने लक्ष आपला नेहमीच ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य, माझ्या मते त्यांनी जवळजवळ त्यांचं पूर्ण आयुष्य हे समाजसेवेसाठी इथे दिलेलं आहे. त्यात काहीच वाद नाही. म्हणजे पूर्ण सगळ्या माणगाववासियांना, माणगाव खोरेवासियांना सगळ्यांना माहिती आहे की सगुण लुरी यांनी आपलं आयुष्य हे पूर्ण समाजसेवेसाठी दिलेलं आहे, वाहून घेतलेलं आहे. अजूनही त्यांना ह्या वयातही असंच वाटतं की त्यांनी जी त्यांनी अखंड अविरत जी सेवा दिलेली आहे ती अजून पण त्यांनी पुढे करावी अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्याच्यासाठीच ते आता ह्या होऊ घातलेल्या ह्या निवडणुकीमध्ये त्यांचं पॅनल, माझी त्यांचे एक सभासद त्यांच्याबरोबर आहेत. सगळे माझी कमिटी जी होती त्याच्यातले सगळे सभासद त्यांच्यासोबतच आहेत आणि ते पुन्हा एकदा ही निवडणूक रिंगणात लढवत आहेत. येणाऱ्या काळात थोड्या वेळात संध्याकाळपर्यंत आपल्याला माहीतच पडेल कोण सक्सेसफुल होईल. रत्नागिरीला अनेक महत्त्वाचे पर्यटन प्रकल्प प्रस्तावित असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. पाहूयात. मी अनेक वेळा असं सांगितलं की छावा चित्रपट आता 6 महिन्यापूर्वी आला, पण छावा चित्रपट याच्या अगोदर 1.5 वर्ष महाराष्ट्रातला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा रत्नागिरीमध्ये उभं करण्यामध्ये रत्नागिरीकरांना यश आलं. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी जी नगरपालिकेची 3000 स्क्वेअर फीटची जागा होती त्याच्यामध्ये संभाजी महाराजांचं चरित्र नक्की कशा पद्धतीनं होतं हे पर्यटकांना तर कळलंच पाहिजे, पण आमच्या भावी पिढीला देखील कळलं पाहिजे. त्या भावनेतनं हा प्रकल्प आम्ही उभा करण्याचा निर्णय घेतला होता. त्याला सुमारे 2 कोटी रुपये खर्च आलाय आणि मी जे स्कूल ऑफ आर्ट्सचे आमचे ज्यांनी हे बनवलं त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. त्या संपूर्ण चित्रांमध्ये, शिल्पचित्रांमध्ये आपल्या एक लक्षात आलं असेल की जिवंतपणा आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व देखील दडलेलं आहे आणि हे कर्तृत्व शालेय विद्यार्थ्यांना कळावं, शालेय विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल माहिती असावी या निमित्तानं हा प्रकल्प उभा करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये आज आम्ही यशस्वी झालेलो. गेल्या 2 वर्षांनी आपण एक वाक्य बोललो होतं की रत्नागिरी महाराष्ट्रात नवी देशातलं एक पर्यटनस्थळ बनेल, त्याची वाटचाल आहे, सुरुवात आहे म्हणायची किंवा नाही. त्याच्या अगोदर मी 2004ला असं निवडून आलो तेव्हा बोललो होतो की मला रत्नागिरी शहर हे बारामतीसारखं बनवायचं आहे. आता बारामती मी त्यावेळी बघितलेलं नव्हतं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 1 महिन्यापूर्वी बारामतीचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री या सगळ्या परिसराला भेट द्यायला इथं आले होते आणि जे काही रत्नागिरीमध्ये आपण बनवलेलं आहे ते बीडमध्ये असेल, छत्रपती संभाजीनगरला असेल किंवा पुण्यामध्ये असेल करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. याचा अर्थ आपली पर्यटनाची वाटचाल ही योग्य दिशेने चालू आहे. 2 वर्षामध्ये नवीन पर्यटकांना अनेक दालनं निर्माण झाली. भविष्यामध्ये काही आता पर्यटकांना आणखीन काही घेऊ इच्छित
या स्थळाच्याच बाजूला जर आपण बघितलं तर देशातला पहिला 3D मल्टीमीडिया शो हा सुरू आहे. 300 लोकांना बसण्याची कॅपॅसिटी आहे आणि मला सांगताना आनंद होतो की जर पाऊस पडला नसता तर किमान 1 लाख लोकांनी तो देखील शो बघितला असता. आता याच्यामध्ये रत्नागिरीकर तो शो किती वेळा बघतात किंवा इथं किती वेळा आले ते मला माहीत नाही, परंतु 15 दिवसापूर्वी ज्यावेळी मी रत्नागिरी शहराच्या हॉटेलची माहिती काढली तरी रत्नागिरी शहरामध्ये एकही हॉटेलमध्ये रूम शिल्लक नव्हती. याचा अर्थ रत्नागिरी शहर बघायला पर्यटक येत आहेत, परराज्यातनं येत आहेत, आपल्या राज्यातनं येत आहेत आणि परदेशातनं देखील येत आहेत. पुढचा टप्पा मालगुंड प्राणी संग्रहालय असेल. पुढचा टप्पा 1 वर्षामध्ये देशातलं सगळ्यात चांगलं मोठं प्राणी संग्रहालय ते 160 कोटी रुपये खर्च करून आपण रत्नागिरीमध्ये उभं करतोय, मालगुंडला उभं करतोय. पण त्याच्या अगोदर अजून एक रत्नागिरीला भूषण वाटेल असा प्रकल्प आपण पांढऱ्या समुद्रावर उभा करतोय. आपण देखील तो बघितलेला आहे. 260 कोटीचा बंधारा हा तयार झालाय आणि त्याच्यावर ज्यावेळी सुशोभीकरण होईल त्यावेळी कोणालाही मुंबईमध्ये जायची देखील आवश्यकता नाही आणि परदेशामध्ये देखील जाण्याची आवश्यकता नाही. जे काय आहे ते आपल्या रत्नागिरीतच निसर्ग आहे, ती बोलण्याची संधी रत्नागिरीकरांना नक्की मिळावी. पत्रकारितेत काळानुरूप बदल होत आहेत. आताची पत्रकारिता बदललेली आहे असं सांगत पत्रकारांविषयी विविध किस्से सांगत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार कार्यशाळेत तडाखेबाज भाषण केलं. काय म्हणाले मंत्री सामंत पाहूयात. आणि परवा मुंबईला असताना माझे सगळे मित्र पत्रकार सहकारी आहेत, त्यांच्याशी बोलताना माझ्या मनामध्ये असं आलं की मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा सगळ्यांची इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांना जर रत्नागिरीसारख्या ठिकाणी येता आलं तर मागच्या वर्षीपासून या वर्षापर्यंत रत्नागिरीमध्ये काही बदल झालाय का याचं देखील मार्गदर्शन मला व्हावं. यासाठी या खरं तर कार्यशाळेचा नियोजन करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी उपस्थित आहे. प्रिंट मीडियावर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावर किंवा सोशल मीडियावर मार्गदर्शन करण्याएवढा काही मोठा नाही, परंतु आमच्या राजकीय जीवनामध्ये बदलती पत्रकारिता देखील आम्ही बघतोय. जसं पत्रकार आमचं राजकीय प्रवास कशा कशा पद्धतीनं बदलतोय हे बघताय, तसं आम्ही देखील पत्रकारिता कशा पद्धतीनं बदलते आणि त्याच्यामध्ये आपण कसं मूळ राजकारणी म्हणून झालं पाहिजे हे देखील वागण्याचा आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न करतो. मला आठवतं की 1999 सालातली गोष्ट असेल, जेव्हा मी राजकारणाला सुरुवात केली होती. 1998-99ची गोष्ट होती. त्यावेळी राजकारण कसं करायचं, काय करायचं, पत्रकार कसे असतात, पत्रकारांबरोबर कसं बोलायचं असतं ते माहीत देखील नव्हतं. आणि शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली. मला वाटतं चला हीच संधी आहे म्हणून मी सांगून टाकलं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करायला सुरुवात करणार आहे. त्यावेळेच्या एका वर्तमानपत्रानं फक्त माझी दखल घेतली, ती पण एवढी, बाकी कोणीच त्याला काही किंमत दिली नाही. त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की आपला जोपर्यंत चेहरा लोकांपर्यंत जात नाही आणि हे पत्रकार आपला चेहरा लोकांपर्यंत जोपर्यंत पोचवत नाही तोपर्यंत राजकारणामध्ये आपलं अस्तित्व शून्य आहे. आणि म्हणून माझा राजकारणाचा कार्यकाळ जर बघितला तर फक्त 30 वर्षाचा आहे. आणि माझ्यासारखा भाग्यवान कार्यकर्ता असा आहे की मी राजकारणाला सुरुवात केली आणि पुढच्या 4.5 वर्षानंतर जी विधानसभेची निवडणूक झाली ते थेट तिकीट मला मिळालं. पण हे 4.5 वर्षामध्ये लोकांपर्यंत प्रामाणिकपणानं मला नेण्याचं काम कोणी केलं. माझ्या घरात जर कोण खासदार नाही, आमदार नाही, मुख्यमंत्री नाही, तर ते प्रामाणिक प्रयत्न माझ्या अपरोक्ष हे पत्रकारांनी केले आणि म्हणून पत्रकारांबद्दल मला मनापासूनची आत्मीयता आहे. म्हणजे काय आमच्या रत्नागिरीतले सगळे पत्रकार माझ्या बाजून लिहित असेल तर देखील भाग नाही. पण या सगळ्या प्रिंट मीडियाच्या पुढं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढं आता सोशल मीडिया केलेलं आहे. आता मी देवरुखला एका कार्यक्रमाला होतो. साधं उदाहरण आताच देतो, तासभरापूर्वीचं. मातृमंदिर नावाची एक अतिशय सामाजिक काम करणारी एक संस्था आहे. माझ्या घरापासून 2 किलोमीटरवर असलेलं खानू गाव जे आहे त्या खानू गावातली एक महिला 70 वर्षापूर्वी देवरुखला गेली. तिने मातृमंदिर आणि गोकुळ नावाची एक संस्था काढली. तर त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या महिलांचा जन्म 60 वर्षापूर्वी तिथं झाला होता त्या 60 वर्षाच्या महिलांच्या सत्काराचा आजचा कार्यक्रम होता. मी माझं मत मांडतो, हे ऑफ द रेकॉर्ड माझं मत आजच्या याच्यामध्ये. जो 350-400 महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मी सहज रत्नागिरीचे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत ते त्या संस्थेवर काम करतात.
म्हणून विजय सिंग साहेब मी त्यांना एक कुतूहलानं विचारलं की या कार्यक्रमाला याचं कव्हरेज करण्यासाठी पत्रकार किती आहे. तर त्याने विनोदाने सांगितले की रत्नागिरीला तुमचा सगळा कार्यक्रम असल्यामुळे सगळे पत्रकार तिकडे गेले. सांगण्याचा मुद्दा एक आहे की प्रायोरिटीज बदलल्या, प्रचंड प्रायोरिटीज बदलल्या. मला जर सकाळी उठून एखाद्यावर टीका करायची असेल तर ती ब्रेकिंग न्यूज होते, असंबंध बोलल्यानंतर ब्रेकिंग न्यूज होते. पण मी पण सध्या जरा असा रोज सकाळी उठून असंबंध बोलण्याचा प्रयत्न करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, जेणेकरून त्याची ब्रेकिंग व्हावी आणि तो नेरेटिव्ह दिवसभर सेट व्हावा. तर अशा पद्धतीची पत्रकारिता आम्ही बघत असताना माझ्या कोकणातल्या पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आहे. मी सुदैवी आहे की मी लोकमान्य टिळकांच्या जन्मभूमीचा आमदार आहे आणि मी सुदैवी आहे की मी बाळशास्त्री जांभेकरांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि माझी जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्याच्यामुळे या परिसरातनं खऱ्या अर्थानं पत्रकारिता वाढली. हिंदीचे पत्रकारितेचे जनक देखील आमच्याकडचे आहेत. त्याच्यामुळे पत्रकारिता खऱ्या अर्थानं जी जन्माला घातली ही कोकणानं घातली आणि त्या कोकणामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावे प्रामाणिकपणाची माझी इच्छा असते. आणि म्हणून विजय सिंग साहेब, आज आपण मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणाचा कार्यशाळेचा कार्यक्रम घेतला आहे. पण मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वर्षी मला महाराष्ट्रातल्या पत्रकारांची कार्यशाळा रत्नागिरीमध्ये घ्यायची. त्याचा अर्थ मला महाराष्ट्राचा नेता बनायचं नाही, पहिली गोष्ट. मला फक्त ज्या भागातनं, ज्या ठिकाणहून खऱ्या अर्थानं पत्रकारितेचा जन्म झाला ते ठिकाण नक्की कशा पद्धतीनं आम्ही चांगलं बनवतोय हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना कळलं पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून ही प्रसिद्धी होऊन परदेशातले पर्यटक देखील आमच्या कोकणामध्ये आले पाहिजे. आणि आम्हाला कोकणाचा कॅलिफोर्निया करायचा नाही तर कॅलिफोर्नियापेक्षा उजवं आमचं कोकण आहे हा प्रामाणिकपणानं दाखवण्याचा मला येतोय. याच्याबद्दल दुसरा बाकी काही बात नाही. देवगड येथे शेतीच्या कामांनी वेग घेतला असून पेरणीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. पाऊस लवकर पडल्यामुळे मृग नक्षत्र आधीच पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. पाहूयात. खरं म्हणजे यावर्षी तसं बघायला गेलं तर सुरुवातीचा पावसाळा हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर झाला पाहिजे. यावर्षी 20 मे पासून पावसाला सुरुवात झाली. खरं म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाला सुरुवात होते, परंतु 20 जून पासून पावसाला सुरुवात झाली आणि आमच्या गावामध्ये उन्हाळी शेती केली असल्यामुळे सगळी जमीन ही ओली चिंब झाली आणि पेरणीला मुश्किल झालेलं होतं. गेले 2 दिवस थोडीशी पावसाने उसंत घेतल्यामुळे जमीन थोडी कडक झाली आणि त्याचा फायदा घेऊन यावर्षी आम्ही 31 मेला ती भात पेरणी केलेली आहे. खरं म्हणजे 7 जूनला जो आपला मृग नक्षत्र सुरू होतो त्याच्या आधी 2 दिवस आम्ही पेरणी करतो, परंतु जमीन ही ओली झाली असल्यामुळे यावर्षी 5 दिवस जवळजवळ लवकर पेरणी केलेली आहे. यावर्षी 31 मेला पेरणी केल्यामुळे आम्ही 21 दिवसांनी भाताची लागवड जी लावणी असते ती सुरुवात होते. यावर्षी जरा लवकर पेरणी झाल्यामुळे त्याचा परिणाम पुढील लावणीच्या कामावरती सुद्धा होणार आहे. साधारणतः 21 जूनच्या दरम्यान भात लावणीला यावर्षी सुरुवात करावी लागेल, जी आम्ही 1 जुलैच्या दरम्यान भात लावणीला सुरुवात करत होतो. ज्यांनी 20 जून पासून पाऊस सुरू झाल्यामुळे पेरणी केलेली आहे त्यांनी खरं म्हणजे जी भाताची पेरणी आहे त्यांचा हंगाम हा 145 ते 150 दिवसाच्या बियाण्यांची त्यांनी पेरणी केलेली असणार. आम्ही या ठिकाणी जी पेरणी करतो ती 120 दिवस ते 130 दिवसांपर्यंत जे भात तयार होतो त्या भाताची पेरणी करतो. आणि यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे जमीन मोठ्या प्रमाणात ओली झालेली असल्यामुळे भात पेरणी ही जास्त प्रमाणात करावी लागणार आहे, कारण रुजवण क्षमता जी आहे ही कुठेतरी यावर्षी विस्कळलेली दिसेल. रुजवण क्षमता कमी प्रमाणात होईल असं शेतकऱ्यांना ठामपणे वाटतंय.
पावसाचा अंदाज हा शेतकरी काय सांगू शकत नाही, परंतु भारतीय हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, त्यामुळे पुरेपूर पाऊस होईल अशा आशेवरती शेतकरी यावर्षी भात पेरणी करतील. भात शेतीचा पाऊस जर चांगला झाला आणि नियमितपणे पडला तर शेती चांगल्या पद्धतीने होऊ शकेल, परंतु पाऊस हा लहरीप्रमाणे आहे. पाऊस नेमक्या भात ज्यावेळी फुलोरा येतो त्यावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर भात चीम होण्याचं प्रमाण वाढलेलं असणार आणि ज्यावेळी फुलोरा येतो त्यावेळी पाऊस चांगल्या प्रमाणात असेल तर भाताचं भरघोस उत्पादन होऊ शकेल. आता आपण पाहिलेलं असेलच की आमच्याकडे बहुतांश जे शेतकरी आहेत हे युवा वर्गात या पॉवर टिलरच्या माध्यमातून शेती करतायत आणि मोठ्या प्रमाणात भात शेतीचा मळा हा तळवडे गावात असल्यामुळे युवा वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतीमध्ये सामील होतो आणि शेती करणं ही आता काळाची गरज आहे. आंबोली पावसाळी पर्यटनाची सभा पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत ड्रंक अँड ड्राईव्ह आणि हेल्मेट सक्ती यावर चर्चा झाली. तर सुरक्षिततेचा उपाय म्हणून सायंकाळी 5 नंतर मुख्य धबधबा पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. पाहूयात. पावसाळ्यात शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी सायंकाळी घाटात मुख्य धबधब्यावरती पर्यटकांची तुफान गर्दी असते, त्यामुळे वाहन कोंडी होते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे सायंकाळी 5 वाजता मुख्य धबधब्यावरील पर्यटकांना खाली उतरवून धबधब्यावर जाणाऱ्या पर्यटकांना मज्जाव करण्यात येणार असून सायंकाळी 5 वाजल्यानंतर मुख्य धबधबा बंद करण्यात येणार आहे. तसंच येथील स्टॉल सुद्धा 5 वाजता बंद करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आहे. मुख्य धबधब्याच्या ठिकाणी सायंकाळी 5 नंतर धबधबा बंद असल्याचे सूचना फलक तसंच स्टॉल बंद करण्याचे सूचना फलक संबंधित ग्रामपंचायतीमार्फत लावण्याचं ठरवलं आहे. मतदारसंघ फेररचना झाल्यास भविष्यात या व्यासपीठावर 2 महिला आणि 2 पुरुष आमदार असतील अशी मिश्किल टिप्पणी पालकमंत्री नितेश राणे यांनी केली आहे. पाहूयात. महिला मिळावत का याच्याकडे तरी तुम्ही विचार करा. आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज महिला आरक्षण घेऊन आपण सगळ्याजण निवडून येतात. अशांच्या पदांवर आपण काम करत आहात. हेच तर काय आदरणीय मोदी साहेबांच्या मुळे येणाऱ्या काही वर्षामध्ये कदाचित 2029ला या व्यासपीठावर या जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किंवा महाराष्ट्राच्या सर्वोच्च संसदेमध्ये असंख्य आमच्या माता भगिनी आमदार आणि खासदार म्हणून पण निवडून जातील अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आज 3 आमदार आहेत. मतदार पुनर्रचनेनंतर 4 मतदारसंघ होतील असं ऐकतोय आणि आपल्या ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 62% महिलांची लोकसंख्या आहे. 62%, 62%. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये उद्या अगर 4 आमदार मतदारसंघ निर्माण झाले तर त्या वर्षाच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये सावंत साहेब या व्यासपीठावर 2 महिला आमदार आणि 2 पुरुष आमदार असतील. लगेच बघा हसायला माझ्याकडे ह्या माहिती नंतर अगर ज्योतिताईंना अगर व्याख्यान ठेवलं असतं ना कोण नाही उठून द्यायचं. खासदारकीमध्ये जसा आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आहे तसा सिंधुदुर्ग हा वेगळा मतदारसंघ होऊ शकतो खासदारकीचा आणि रत्नागिरीचा एक वेगळा मतदारसंघ होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये लोकसंख्या अनुसार अगर ठरवायचं झालं तर 2 मधला 1 मतदारसंघ किंवा 2 मधला 1 खासदार हा तुमच्या सगळ्यांमधून निवडून जाईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे जसं आता जिल्हा परिषदेमध्ये माता भगिनी दिसतात, सरपंच म्हणून माता भगिनी दिसतात, पंचायत समितीमध्ये दिसतात, नगरपंचायतमध्ये दिसतात, तसे उद्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री शक्ती दिसणार आहे, माता भगिनी दिसणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्या देशामध्ये राज्यामध्ये तयार होणार आहे. आम्ही तुम्हाला पदावर बसवतो, मिस्टरांना नव्हे असं म्हणत जिल्हा परिषदेसमोर तुमचे मिस्टर दिसता नाहीत अशी कोपरखळी मंत्री नितेश राणेंनी लगावली. पाहूयात. असंख्य जेव्हा माता भगिनी त्या खुर्चीवर बसतात
आता एकदा आमच्या ज्योतिताईंनी तिथे होळकर जेव्हा त्यांच्या इथे आले आणि त्यांनी जेव्हा युद्धाच्या साठी जेव्हा पैसे मागितले त्यांनी जे उत्तर दिलं, आता अगर ते तीच परिस्थिती घरामध्ये झाली तर काय अवस्था होईल. आता कधीतरी आम्ही कामाच्या निमित्ताने आम्ही नाही पण अन्य जनता आरक्षणामुळे बसलेल्या आमच्या ताई जेव्हा सरपंच म्हणून तिथे बसल्या असतात आणि त्यांना जेव्हा आम्ही काही 4 प्रश्न विचारतो तर लगेच उत्तर येतं मिस्टरांनी विचार काय का तुझे मिस्टर सांगतील. कधी कधी आम्हालाही जेव्हा कुठल्याही मुख्य पदावर आपण कधी आमच्या माता बहिणींना बसवतो तेव्हा आम्हाला प्रभाकरजी सक्त ताकीद द्यायला लागते, तुम्हाला बसवतोय तुमच्या मिस्टरांना नाही. म्हणून जिल्हा परिषदच्या अवतीभोवती पण मिस्टर दिसता कामा नये असं सांगायला लागतं. म्हणून आज जे काय ज्योतिताईंनी आपल्याला राज्य कारभाराबद्दल सांगितलंय, आज जे काय उत्तम प्रशासक म्हणजे काय, जनकल्याण आणि लोकभूमक कारभार म्हणजे काय अहिल्यादेवी होळकरांचं, याबद्दल आपण सगळ्या जणांनी त्यांच्या विचाराला आत्मसात करायला पाहिजे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती सह्याद्री पॅलेस समोर झालेल्या अपघातात दुचाकीस्वार दिनेश गजानन पांचाळ राहणार कोळंबे हे जखमी झाले असून संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे. अपघातग्रस्त दुचाकीस्वार दिनेश पांचाळ यांना तेथून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सासवे हे अपघातस्थळी दाखल झाले. महामार्गाच्या दोन्ही बाजूला दूरपर्यंत खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली. दुचाकीस्वार दिनेश गजानन पांचाळ राहणार कोळंबे तालुका संगमेश्वर हे चिपळूण एसटी आगारात वाहक म्हणून काम करतात. दुचाकी घेऊन कामावरून चिपळूण ते संगमेश्वर इथे येत असताना त्यांना चक्कर आल्यानं दुचाकीवरील त्यांचा ताबा सुटला आणि त्यांची दुचाकी थेट समोरून येणाऱ्या टेम्पोला धडकली. एवढंच नाही तर दुचाकीचा काही भाग टेम्पोच्या पुढच्या चाकाखाली आला होता. या दुचाकीवरील सामान आणि हेल्मेट रस्त्यावर पडलं होतं. अपघात शनिवारी 31 मेला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची भीषणता पाहता दुचाकी स्वाराचं नशीब बलवत्तर अशीच प्रतिक्रिया प्रवाशांमधून उमटली. आम्ही आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये आमिर खानला आणतोय, शाहरुख खानला आणतोय, छोट्यातही उभा राहायला जागा नसते. इथे प्रचंड गर्दी झाली असती, हो की नाही? आमिर खानला बघायचा ना, त्याला काहीतरी फोटो काढायला भेटले पाहिजे, त्याच्याबरोबर सेल्फी काढायला भेटले पाहिजे. जे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक जे ऑपरेशन सिंदूर होत असताना आपला देश पाकिस्तानच्या विरोधात लढत असताना ज्या पहलगाम काश्मीरमध्ये जेव्हा आपल्या निरपराध लोकांना मारलं, जे कलाकार म्हणून ज्यांना आपण मोठं करतो, ज्यांना आपण प्रसिद्धी म्हणून देतो, ज्या लोकांना साधा त्या हल्ल्याची दखल घ्यायसारखी वाटली नाही, त्यांच्यासाठी अगर तुम्ही गर्दी जमवत असाल तर तुमच्या देशावर किती प्रेम आहे हा खरं म्हणलं तर प्रश्नचिन्ह वाटच लावासारखं. यापुढे हे काय झालंय काय, जेव्हा आपल्या देशाच्या विरुद्ध कोण हालचाल करतं, निरपराध आपल्या लोकांना त्याला कोणी गोळ्या झाडल्या. अन्य वेळी जेव्हा गाझापट्टीवर काय झालं, पॅलेस्टाईनची बाजू घेणारे कधी आपली भारताची बाजू कधी घेताना हे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक जे आपल्याला दिसत नाही, त्यांच्या बरोबर सेल्फी काढण्यापेक्षा तिथे ढोकळ्यावर बसून तुम्ही त्या फोटोवर जेव्हा सेल्फी काढा तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने देशभक्त म्हणून तुमची ओळख होईल. अशा लोकांना मोठं करायला शिकाव. अशा लोकांना आपण गर्दी यांच्यासाठी गर्दी जमवली पाहिजे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबोली पर्यटन स्थळाबाबत मोठी बातमी. मुख्य धबधबा 5 नंतर पर्यटकांसाठी बंद. तर 2 महिला आमदार आणि 2 पुरुष आमदार असतील, नितेश राणेंचं वक्तव्य. आणि रत्नागिरीला पर्यटनाचे अनेक प्रकल्प प्रस्तावित, मंत्री उदय सामंत यांची माहिती. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.